नमस्कार, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत पर्यावरती आणि आज मी आलेलो आहे प्रभानवली या गावामध्ये आणि वाडीचं नाव आहे बनकोरवाडीमध्ये आलेलो आहोत। मित्रांनो, सगळे आपले मावळता कोपरा बनकोरवाडीमध्ये मावळता कोपरा या ठिकाणी आलेलो आहोत। हे तुम्ही बघू शकता आपले सगळे मित्रमंडळी। हे आपले सचिन आहेत, अजय, विनय, उमेश आणि आपले सगळे वाडीतले मित्रमंडळी। आपण आता निघालो आहोत पर्यावरती आंघोळ करायला। तिकडे फुल मज्जा करूया आपण आणि बघूया कशी मजा येते, तुम्हाला पण दाखवतो मी आपल्या व्हिडिओमधून। चला भेटूया आपण पर्यावरती। बाय बाय मित्रांनो, आपण निघालो आहोत पर्यावरती आंघोळ करायला आणि तुम्ही बघत असाल माझ्या मागे आपण जंगलाची पायवाट पकडलेली आहे। घनदाट असं जंगल आहे आजूबाजूला बघा। ह्या वाटेवरती जास्त कोण लोक येत नाही, त्यामुळे वाट थोडी अडचणीची झालेली आहे। आपण आहोत आज मावळतल्या कोपरा इथे। माझ्यासोबत सगळे मावळतल्या कोपऱ्यातले सगळे मित्रमंडळी आज आलेले आहेत। काय असं बोलतील? मग काय करायचं आता? स्टार्टिंग पासून बोलतात वाटतं, असं वाटतं स्टार्टिंग पासून। वो देखो नदी। आपण निघालेलो आहोत पर्याच्या वाटेने आणि पुढे आपल्याला आता पर्या दिसत आहे। मित्रांनो, आता आपण पर्यामध्ये मज्जा करणार आहोत। तुम्ही बघत असाल पर्या आलेला आहे आणि पाण्याचा आवाज तुम्ही बघत असाल खळखळ असा। तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपण कशी मजा करतोय पर्यामध्ये। सगळी लहान मुलं आलेले आहेत, मुलं आलेले आहेत, सर्वजण आलेले आहेत इकडे तुम्ही बघू शकता। तुम्ही बघू शकता काही जण पर्याच्या बाजूला बसून काटेवरतीच बसून आम्ही कसे पोहतोय, कशी मजा करतोय ते बघत आहेत। दोघं जण तिथे बसलेले आहेत, दोन मामा। हे बघा ताई, चल बघत असाल लहान मुलं कशी एन्जॉय करत आहेत मित्रांनो। काही दगडे येतात पुढे, हळूहळू।
नकोस. इकडे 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 जा. कुठे जातोयस? आई हा मला येऊ दे तर एक मिनिट ना. मित्रांनो आपण पाण्यामध्ये फुल एन्जॉय करत आहोत. सगळे आपले मित्रमंडळी पाण्यामध्ये एन्जॉय करतायत. क्या मिल गए? दिखाओ. हाँ भारी रे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर तुम्हालाही जर अशी मजा करायची असेल तर तुम्हीही आपल्या इकडे येऊ शकता पर्यावरती. तर चला भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.